हे खरंच आहे की अनेक वर्षांपासून आम्ही जिल्ह्याचं राजकारण बघतोय, आपणही बघताय, आणि आज जिल्ह्याची परिस्थिती जी काय आहे, सन्मान्य केसरकर साहेबांनी मनापासून प्रयत्न केले की युती व्हावी, मीही प्रयत्न केले की युती व्हावी, आणि सन्मान्य उदयजी सामंत यांनी प्रयत्न केले की युती व्हावी. कारण हे सगळं आपलं एक मोठं कुटुंब आहे. हे कुटुंब एक राहावं. आपण हिंदुत्वासाठी एकत्र सगळे आलेलो आहोत. तो हिंदुत्वाचा विचार घेऊन आपल्याला एकत्र पुढे जायचं असल्यामुळे ही युती हवी, ही युती पुढे गेली पाहिजे. याच्यासाठी सन्मान्य केसरकर साहेब असतील, त्यांनी तर शेवटच्या 21 तारखेपर्यंत मनापासून प्रयत्न केले, पण ती युती होऊ शकली नाही. आणि संजू परत तुम्ही मैदानात उतरलात, तुम्ही उमेदवारी घेतली आणि तुम्ही पुण्या जिल्ह्याचा रेट वाढवला. म्हणजे जिल्ह्याचा रेट नाही, जिल्ह्यामध्ये जो रेट चालला आहे तो तुमच्यामुळे वाढला. आणि मग आम्हाला असिस्टिंग ऑपरेशन करावे लागत आहे. पण किती जरी रेट वाढला, संजू परत तुमचा विजय हा निश्चित आहे. लोक तुमच्या बरोबर आहेत, लोक तुमच्या सोबत राहतील, ही माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाही.